देवदिवाळी आहे, त्यासाठी आपलं स्पेशलिस्ट आहे वल्या नारळाच्या करंज्या. त्यासाठी मी 1/2 किलो गूळ घेतलं आहे, एक मोठा नारळ किसून घेतला आहे, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट. गॅस पेटवला आहे मी. त्यात आता मी 1 चमचा तूप टाकणार आहे. किसलेला खोबरं आणि थोडं तुपात परतून घेऊ. चांगलं भाजले. आपण आता त्यात टाकू गूळ, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट. हे सारण तयार झालेलं आहे. मी मळूनच ठेवलं आहे, अर्धा तास झाला मळून ठेवलं आहे. आता मी त्याचे छोटे छोटे गोळे करते. एक लाटून घेऊ. असं भरून घ्यायचं. पीठ लावायचं नाही. मी एक एक करून लाटून घेणार. अशा पद्धतीने आपण सगळ्या प्रथम करून घेऊ. पीठ लावायचं नाही, तेलावर लाटायचा. लाटून भरून तयार झालेले आहेत. आपण आता हे तेलात सोडू. छानशा अशा फुगलेल्या आहेत. मस्तपैकी असे तळून घेतले. अशा प्रकारे आपण सगळे तळून घेऊ. अशा पद्धतीने ह्या आपल्या वल्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा.